सो अँझायटी म्हणजे काय याचं साधं सोपं उत्तर म्हणजे भीती, धास्ती आणि हम्म. अस्वस्थपणा. ह्या 3 गोष्टी एकत्र आल्या की त्याला अँझायटी म्हणायची. त्या अँझायटीमुळे माझे हातपायच गळलेत. परीक्षेच्या वेळेला मी ब्लँक झाली आहे. मी केलेलं पण मला आठवत नाही किंवा बारीक-सारीक गोष्टी करण्याची मला भीतीच वाटते. बाहेर पडण्याची भीती वाटते, मला ॲक्सिडेंट झाला तर किंवा सोशल सिच्युएशन्समध्ये जाण्याची भीती वाटते. लोकं मला हसले तर, मी काहीतरी वेड्यासारखं बोलून बसले तर, लोकांनी माझ्याविषयी जजमेंट पास केली तर. हा जो त्यातला भाग आहे, की हळू मी घरातच बसायला लागते, की हम्म. कशाचं काय मला काहीही पिनपॉइंट करता येत नाही. मला सांगता येत नाही, मला याची भीती वाटते याची भीती वाटते म्हणजे सकाळी उठल्यापासून एक बेचैनी, एक भीती, एक अस्वस्थपणा जाणवतच राहतो. हम्म. कशाचा सांगता येत नाही. कारण ही यंत्रणा आता हाय अलर्टवरच गेली आहे. अँझायटी आणि डिप्रेशन या दोन्हीचं प्रमाण स्त्रियांमध्ये असण्याची शक्यता जास्ती आहे. ओके. पुरुषांमध्ये त्या मानाने कमी. कारण तू जसं म्हणलास तसं की ते इव्होल्युशनमध्ये किंवा आदिमानवकालीन सुद्धा ते प्रत्यक्ष धोक्याला पुरुष सामोरे जात होते. पावसाचे सगळे जे काही व्हिडिओज व्हायरल होत आहेत, हो. त्या सगळ्यामध्ये हे दिसत राहिलं तर ते फोटोग्राफ माझ्या मेंदूमध्ये जमा होतातच आणि मग तो पाऊस पडायला लागला की माझ्या डोळ्यासमोर ती सगळी व्हिज्युअल्स यायला लागली आणि प्रत्यक्षात मी आत्ता जिथे आहे तिथे यातलं काहीही घडण्याची शक्यता नाही आहे. पण ज्याला अँझायटी आहे त्याला मात्र ती अँझायटी वाटायला सुरुवात होऊ हो. शकते. तो स्वतःला त्यात बघायला लागतो. हॅलो, नमस्कार. मी ओंकार जाधव आणि खुसफुसच्या या नवीन एपिसोडमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत करतो. खरं तर आजचा एपिसोड बरेच दिवसांपासून करायचा होता, पण याबद्दल इतकं सोशल मीडियावर आपण ऐकलंय, आपण प्रत्येकजण म्हणत असतो की नाही, मला अँक्शियस वाटतंय, मला अँक्झायटी आहे. आणि मला असं वाटत होतं की खरं तर सगळ्यांना याच्याबद्दल माहिती आहे का? पण नंतर असं जाणवलं की नाही, हा इतका महत्त्वाचा विषय आहे, त्याबद्दल आपण बोललं पाहिजे. तर म्हणून आजचा आपण हा एपिसोड घेऊन आलेलो आहोत. आपण बघताय खुसफुसमध्ये आपण अशा सगळ्या विषयांवरती चर्चा करतो, गप्पा मारतो, जे अनकम्फर्टेबल आहे, ज्याबद्दल आपण उघडपणे बोलू शकत नाही. आणि हे सगळे संवाद अमुक-तमुकवरचे आपण आपला उद्याचा सुकर कसा करता येईल, उद्याच्या भविष्यासाठीचा हा आजचा संवाद आहे खरं तर. तर खूप खूप स्वागत आहे तुमचं. आणि आज खास पाहुण्या अमुक-तमुकच्या लाडक्या डॉक्टर शिरीषासाठी आहेत आपल्यासोबत. नमस्कार. आणि तुम्हाला जर अमुक-तमुकवरचे हे एपिसोड्स आवडत असतील, हे पॉडकास्ट आवडत असेल, तर प्लीज जाऊन सबस्क्राईब करा. बरीचशी लोकं आहेत जे सबस्क्राईब करत नाहीत, म्हणून मी हल्ली सुरुवातीला सांगायला प्रयत्न करतोय. तर प्लीज जाऊन सबस्क्राईब करा. खूप महत्त्वाचं आहे हे आमच्यासाठी. तर विषयाकडे वळूयात. वेलकम मॅम. हॅलो. हॅलो, हॅलो. म्हणजे हे किती आयरॉनिक आहे ना, की अँक्झायटीचा एपिसोड करतोय आणि मला आता अँक्शियस वाटतं. ती अँक्झायटी काही कुठे जात नाही, म्हणजे कितीही एपिसोड्स केले तरी. अगदी, अगदी. तर आता एक डेटा वाचत होतो, तर त्यात असं लिहिलं होतं, की जवळपास 88% म्हणजे 2023चा डेटा होता. जवळपास 88% भारतीयांना काही ना काही प्रकारची अँक्झायटी डिसऑर्डर आहे. तर डिसऑर्डरपर्यंतचा डेटा म्हणजे कितपत ते खरं आहे हे पडताळून बघण्यासारखं आहे. पण जर 88% म्हणजे जवळपास प्रत्येक जण या अँक्झायटीमधनं जातो. तर इतका महत्त्वाचा विषय आहे हा. आणि आपल्याला चौफेर सगळ्या बाजूने वेगवेगळी माहिती येत असते. आणि कशाला अँक्झायटी म्हणायचं, कशाला भीती म्हणायची, काय ट्रॉमा आहे, काय स्ट्रेस आहे, हे खरं तर याच्या लाईन्स धूसर होतात. अगदी. तर तेच समजून घेण्याचा प्रयत्न करूया. तर सुरुवात जर इथपासून करू शकलो, की अँक्झायटी नक्की काय? म्हणजे कशाला अँक्झायटी म्हणायची? अँक्झायटी म्हणजे नक्की काय? या सगळ्या विषयावर तर आपण बोलूच. हो. पण त्याच्या आधी मी एक प्रश्न तुला साधा प्रश्न विचारते, की तू आत्ता 100% सुरक्षित आहेस का? नाही. का बरं? म्हणजे काही घडू शकतं ना आजूबाजूला. म्हणजे आता समजा अ, काय भूकंपच झाला, बिल्डिंगच पडली आपण जिथे शूट करतोय, किंवा काहीतरी काय शॉर्ट सर्किट झाला किंवा मी तुला प्रश्न असा विचारला होता, की तू आत्ता, या हं. क्षणाला 100% सुरक्षित आहेस का? हो. हे अँक्झायटीचा कळीचा मुद्दा आहे, हं. की भविष्यात घडणाऱ्या काही प्रसंगाविषयी, ज्याच्याविषयी आपण विचार करतो हो. आणि मग तिथे काही धोके आणि काही शक्यता आपल्याला दिसतात आणि मग आपल्या मनामध्ये, आपल्या मेंदूमध्ये जी काही चलबिचल सुरू होते, ती अँक्झायटी. ओके. हं, हं. सो अगदी अँक्झायटी म्हणजे काय असं सांगायचं म्हटलं तर एक तर मराठीमध्ये ना
त्याला दुश्चिंता असा शब्द आहे. दुश्चिंता. हां, मला हा म्हणजे पर्यायी शब्दच सापडत नव्हता खरं तर. चिंता, काळजी हो, हे शब्द आपल्या परिचयातले हो. आहेत. हं, पण दुश्चिंता याचा अर्थ की त्या चिंतेपेक्षा काहीतरी एक त्याला वेगळं डायमेन्शन आहे. हं, ते काय हं, ते हं, आपण बघूया. जसं भीती आणि दुर्भीती. हं, भीती आपल्याला माहिती आहे, फिअर आहे. पण दुर्भीती मात्र फोबिया. हं, हं, की एखाद्या गोष्टीमध्ये जेवढं पोटेन्शियल थ्रेट आहे, म्हणजे जेवढा धोका आहे माझ्या जीवाला, त्यापेक्षा तो जास्ती धोका मला वाटणं आणि त्यातनं ती भीती निर्माण होते, त्याला दुर्भीती किंवा फोबिया म्हणतात. हं, तसंच एखाद्या गोष्टीमुळे मला चिंता वाटू शकते. पण त्या गोष्टीमध्ये मला माझ्या जीवाला धोका असण्याच्या शक्यता किती आणि त्यापेक्षा जास्ती हं, शक्यता मला वाटायला लागल्या, की त्याला दुश्चिंता असं हं, हं. म्हणतात. मला असं वाटतंय, की पुढच्या आपल्या सगळ्या संवादाच्या काय म्हणतात सोपं होण्यासाठी हो, आपण अँक्झायटी हा शब्द हो, हो. येस. वापरूया. कारण हे काही शब्द ना इतके ओढून ताणून जे मुळात मराठीमधले नसलेले, पण मग ओढून हो, ताणून हो, आणलेले, कारण चिंता आणि दुश्चिंता ह्याच्यात म्हणजे क्वालिटेटिव्हली फरक आहे. हो, हो. जसं कन्सर्न आणि अँक्झायटीमध्ये फरक आहे. हं, हं. म्हणजे एखाद्या गोष्टीविषयी आपल्याला कन्सर्न असतो, की हे हो, असं होईल का, तसं होईल का? किंवा पॅन्डेमिकच्या काळामध्ये आपले हो, कन्सर्न्स होते ते. हो. अ, पण अँक्झायटी हा त्यातला पुन्हा क्वालिटेटिव्हली वेगळा असलेला बरोबर, भाग आहे. बरोबर. सो अँक्झायटी म्हणजे काय? याचं साधं सोपं उत्तर म्हणजे भीती, धास्ती आणि हं, अस्वस्थपणा. हं. ह्या 3 गोष्टी एकत्र आल्या, की त्याला अँक्झायटी म्हणायची. ओके. आणि आत्ता मी सुरुवातीला म्हटलं तसं, की ती अँक्झायटी हा जो एक भाग आहे ना, हा माणसाला जसजसा त्याचा मेंदू विकसित व्हायला लागला, तसतसं त्याचं भविष्याविषयीचं विचार करणं वाढायला लागलं. हं. मग आता मृत्यू प्राणी, पक्षी सगळ्यांनाच येतो. हो. हं, पण मृत्यू कॉन्टेम्प्लेट करणं म्हणजे मृत्यूविषयी विचार करणं मात्र माणूस करतो. हं, हं. हा जो भाग आहे, इथे त्या माणसाच्या मेंदूचं जे भविष्याकडे बघण्याची जी क्षमता आहे, ज्याच्यामुळे अनेक गोष्टींचं आपण प्लॅनिंग करतो. अनेक गोष्टी त्यामुळे आपण आपल्यासाठी सुरक्षित केल्या आहेत. हे जग आपल्या जगण्यासाठी कसं अनुकूल करता येईल, अशा पद्धतीने आपण ते इंजिनिअर पण केलेलं आहे. हो. हे जसं घडलं कारण माणूस भविष्याचा विचार करायला लागला, त्याच मेंदूच्या क्षमतेची ही दुसरी बाजू आहे. हं, हं. की आपण आत्ताच्या क्षणाला अस्तित्वात नसलेले धोके आहेत, पण पुढच्या क्षणाला काय येऊ शकतात, या धोक्यांचा विचार करायला लागलो आणि तिथे अँक्झायटीचा हे झाला, हं, हं. जन्म झाला खरं बरोबर. सांगायचं तर. आणि त्या अर्थाने मग ती डे 1 पासून म्हणजे 40 लाख वर्षापासून आपल्या मेंदूमध्ये ती यंत्रणा आहेच आहे, ओके. की जीवाला धोका ओळखणं आणि त्यानुसार त्याला प्रतिसाद देणं. हं, हं. हा जो भाग आहे, त्यामुळे धोका असू शकतो. हं. व्हॉट इफ हो. म्हणजे बाकी प्राणी, पक्षी सगळे धोक्याला रिस्पॉन्स सगळेच प्राणी, पक्षी करतात. हं. जीवाला धोका दिसला, की त्यापासून बचाव करण्याची यंत्रणा प्रत्येक प्राण्यामध्ये आणि पक्ष्यामध्ये ज्या स्पीशीज आता हो. अस्तित्वात आहेत, त्या सगळ्यांमध्ये आहे. पण त्या धोक्याची कल्पना करणे आणि मग त्याच्यासाठी स्वतःला तयार करणे. त्यामुळे व्हॉट इजपेक्षा व्हॉट इफमध्ये जायला लागलं, की आपण अँक्झायटीमध्ये जायला लागतो. ओके. की आत्ता काय आहे, जो मी पहिला प्रश्न तुला विचारला, की आत्ता सुरक्षित आहे का? हो आहे. हं. पण माहीत नाही पुढच्या क्षणाला काहीही होऊ शकतं. हो. असं मी म्हटलं, की तिथून अँक्झायटीचा सुरुवात झाली. ओके. त्यामुळे अ, हा जो भविष्यकालीन विचार करण्याचा माणसाचा जो एक त्याची ताकद आहे म्हणू आपण, त्या ताकदीचं हे दुसरं रूप आहे. हो. मला एक असा कायम प्रश्न पडतो म्हणजे जर आपण ते भविष्याबद्दलची चिंता आणि भविष्याबद्दलचे विचार आहेत. पण बऱ्याचदा ना अँक्झायटी म्हणजे आता मला एक्झॅक्टली सांगता येईल का मी प्रयत्न करतो. पण आपल्याला कळत नाही आपल्याला काय अँक्शियस वाटतं. म्हणजे मला बऱ्याचदा अँक्शियस वाटतं. मला ती फीलिंग माहिती आहे, की मला अँक्झायटी आहे. पण माझ्याकडे काही वेळेस उत्तरं नसतात किंवा माझ्याकडे मला काय भीती वाटते ना हेही कळत नसतं. तर
खरं तर मग ती एन्झायटीच आहे का ज्याच्याबद्दल जी भविष्याबद्दलची आहे, पण मला आत्ता प्रश्नही माहीत नाहीयेत? करेक्ट. त्यालाही अँक्झायटीज म्हणतात आणि ओके. आपण पुढे प्रकार बघू तेव्हा मी हो. सांगेन, पण त्याला जनरलाइज्ड अँक्झायटी डिसऑर्डर. अर्थात ओके. पुन्हा अँक्झायटी असणं आणि अँक्झायटी डिसऑर्डर असणं हं, हं. ह्याच्यातही हो, हो. खूप फरक आहे. ओके. सो कमिंग बॅक टू की अँक्झायटी याचा अर्थ आपण भविष्यात घडणाऱ्या कुठल्या तरी शक्यतांचा विचार करतो हं, आणि त्यातनं आपल्या मनामध्ये भीती, धास्ती हं. आणि एक प्रकारचा अस्वस्थपणा. अस्वस्थपणा येतो. हं. आता ह्या ज्या शक्यता असतात, त्याच्यात 2 गोष्टी असतात, की त्या शक्यता आहेत का? त्या आहेत. पण प्रत्येक शक्यतेमध्ये माझ्या जीवाला धोका असण्याच्या पोटेन्शियल किती, ताकद हं, किती, हं, ह्याच्यामध्ये फरक असतो ना. हं. बरोबर. म्हणजे पॅन्डेमिकच्या काळामध्ये जी व्हॉट इफमध्ये जी भीती होती, ती वास्तवाला धरून होती. हं. जीवाला धोका होता का कोरोनाच्या काळामध्ये? तर हो, होताच. नक्कीच होता. एरवी सुद्धा असतो का? तर असतो. म्हणजे आत्ता जसं आपलं प्रश्नोत्तर झाली हो, तशा पद्धतीने तो असतो का? असतो. पण कोरोनाच्या काळात तो दिसत होता समोर. हो. मग तेव्हाही ती अँक्झायटी होती का? तर होती. पण ती ज्याला रिअलिस्टिक अँक्झायटी म्हणतो, की वास्तवाला धरून असणारी ती होती. हं, हं. कारण त्यातली भीती किंवा जीवाला असलेला धोका हा खरंच होता. हो, तो माझ्या कल्पनेत नव्हता. हो. फुगवलेला नव्हता तो. अजिबात नाही. हं, तिथे मी म्हटलं तसं, की तो जो धोका आहे त्या शक्यतांमधला, तो ज्यावेळेला डिस्प्रपोर्शनेट व्हायला लागतो, की त्याच्यामधले खरंचच थ्रेट असण्याची किंवा धोका असण्याची त्याची ताकद किती आणि मला वाटतेय किती, हं. इथे अँक्झायटी ॲज अ डिसऑर्डर म्हणजे अँक्झायटी जी रिअलिस्टिक आहे आणि हं, अँक्झायटी ही डिसऑर्डर म्हणून आहे. हं, त्यातला एक पहिला निकष लागू पडतो, की ती डिस्प्रपोर्शनेट आहे. हं, हं, अव्वाच्या सव्वा त्याचं हे आहे. हं, हं. अर्थात कुठल्याही अँक्झायटीचा किंवा कुठल्याही भीतीचं मूळ हे मरणाची भीती इथेच जातं. हं. ओके. पण ते डिसऑर्डर कसं एक साधं उदाहरण देते, हो. की उद्या परीक्षा आहे आणि मला प्रचंड अँक्झायटी वाटते आहे. आता हे कसं आहे? म्हणजे जे आपण काही अगदी स्पष्ट शब्दात आपल्या मनात उमटतं अशातला भाग नाही. पण ते कसं जातं डेथकडे? हं, तर या परीक्षेत मी नापास झाले, तर कदाचित मला डिग्री मिळणार नाही. डिग्री मिळाली नाही तर मला नोकरी मिळणार नाही. नोकरी मिळाली नाही तर मला पैसे मिळणार नाही आणि पैसे मिळाले नाहीत तर मला अन्न मिळणार नाही आणि अन्न मिळालं नाही तर मी मरीन. हो, आता ह्याच्यामध्ये अन्न न मिळाल्यामुळे मरणं हे हो, प्रपोर्शनेट आहे. हो. म्हणजे दुष्काळ आहे आणि सगळीकडे मानवा आहे आणि तेव्हा लोकं अँक्शस झाली आहेत किंवा पाण्याचं टंचाई आहे खूप आणि लोकं अँक्शस झाली आहेत. तर ह्याला वास्तवाचं निदान एक काहीतरी एक जवळ आहे त्या जवळ वास्तवाच्या. आहे ते. या सगळ्या शक्यता खरोखरी तेवढी ताकद राखून हो, आहेत. हो. पण परीक्षा आहे उद्या आणि त्याचे काहीतरी पेपर आणि त्याच्या ग्रेड्स मिळणार आहेत, ह्याचा मला अँक्झायटी जेव्हा वाटते, तिथे ते डिस्प्रपोर्शनेट होतं. हं, पण हं, ते जातं ते ह्या विचारापर्यंत, जे विचार आपल्याला असे स्पष्टपणे आपल्या कधीही उमटत नाहीत मनात, पण ते ट्रिगर होतं. हं, हं, हं. ओके. हा एक भाग की जिथे ती अँक्झायटी रिअलिस्टिक नसून ती आणि म्हणून मग त्याला न्यूरॉटिक अँक्झायटी म्हणतात. सो डिसऑर्डर जेव्हा आपण म्हणतो, हं. तेव्हा ते पोटेन्शियल थ्रेट नसताना मला थ्रेट वाटणं, इथे आपण ती न्यूरॉटिक अँक्झायटी म्हणतो, की जी डिसऑर्डर म्हणतो. हो. दुसरा भाग त्यातला असा, की ती इतकी जास्ती असते. आता एरवी अ, पाण्याचा दुष्काळ आहे किंवा अन्न मिळणं हे आहे. जेव्हा आदिमानवाला हो. साठी अन्न मिळणं, हा एक मोठं त्याच्यासाठीचं कसरतच त्याला करायला लागत होती. म्हणजे असं म्हणतात, की त्याला दिवसाला कमीत कमी 16 मैल चालायला लागत होतं, जिवंत राहण्यासाठीचं अन्न मिळवायला. हं, म्हणजे जेव्हा अजून दगडाची शस्त्र पण त्याने म्हणजे प्राण्याला मारणं अजून त्याला जमलेलं नव्हतं. हं. तोपर्यंत तो कंदमुळं आणि फळं एवढ्याच याच्यावरती राहायचा. तर तेव्हा 16 मैल त्याला चालायला लागायचं. आता इथे जे ते अन्न नसल्यामुळे मिळवण्यासाठीची ती जोपर्यंत जीवाची भीती वाटत नाही, तोपर्यंत अन्न मिळवण्यासाठी मी प्रयत्न करण्याच्या शक्यताही येत नाही. हो.
त्यामुळे ती मरणाची भीती ही आपल्याला जिवंत राहण्यासाठीचं जे जे करायला पाहिजे, ज्याच्यासाठी आपल्या मेंदूची मुख्य रचना आणि सगळी वाढ जी मेंदूची झालेली आहे, ती मूळ मेंदूचं फंक्शन हे आपल्याला जिवंत ठेवणे. हो. मग अन्न नसेल तर अन्न मिळवण्यासाठी हालचाल करायला स्नायूंना हं. त्या कमांड्स जायला पाहिजेत ह्याच्यासाठीची ती यंत्रणा आहे मुळात. तर अ, मूळ मुद्दा असा की असं जेव्हा आहे तेव्हा ते मोटिवेशन असणं, इथे ती काही डिसऑर्डर नाही आहे. हं. परंतु त्या अँक्झायटीमुळे माझे हातपायच गळलेत. हं. परीक्षेच्या वेळेला मी ब्लँक झाली आहे. मी केलेलं पण मला आठवत नाही किंवा बारीक-सारीक गोष्टी करण्याची मला भीतीच वाटते. हो. बाहेर पडण्याची भीती वाटते, मला ॲक्सिडेंट झाला तर किंवा सोशल सिच्युएशन्समध्ये जाण्याची भीती वाटते. लोकं मला हसले तर, मी काहीतरी वेड्यासारखं बोलून बसले तर, लोकांनी माझ्याविषयी जजमेंट पास केली तर. हा जो त्यातला भाग आहे, की हळू मी घरातच बसायला लागते. हं. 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 याचा अर्थ ती भीती पहिलं म्हटलं तसं, की ती आउट ऑफ प्रपोर्शन तर आहेच आहे. हं. पण दुसरं ती माझ्या जगण्याच्या सगळ्या बाजूंवर हळू आपली सावली टाकायला लागते हो. किंवा माझ्या सगळ्या जगण्याच्या सगळ्या ज्या डायमेन्शन्स आहेत ना, त्याने हळू इम्पॅक्ट व्हायला लागतात. म्हणजे हं. ज्याला आपण हं. ऑल पर्व्हेसिव्ह म्हणतो, हं. की नुसतं एखादीच गोष्ट नाही, पण ते हळू माझं जगणंच अवघड करून टाकतात. हो. इथे दुसरं अँक्झायटी वाटणं आणि अँक्झायटी ॲज अ डिसऑर्डर हा हं. दुसरा पॅरामीटर. निकष हं. येतो. आणि तिसरा पॅरामीटर जो आहे, तिसरा निकष जो आहे, तो असा आहे, की ती जी फीलिंग्ज आहेत आणि त्याच्यामुळे जे काही होतं त्या बदलाविषयी पण आपण बोलणार आहोत. पण ती माझ्या हाताच्या बाहेर, कंट्रोलच्या बाहेर जात आहेत. मला काहीच करता येत नाहीये. एकदा ती ती भावना हो. म्हणजे भीती, धास्ती आणि अस्वस्थपणा यायला लागला, की मला काही केला त्याचं काही करता येत नाहीये. ती माझ्या हं. कंट्रोलच्या बाहेर जात आहेत. माझ्या हातातच राहत नाहीयेत. हा तिसरा निकष. हो. त्यामुळे अँक्झायटी ही मी म्हटलं तसं, की ही डे 1 पासून आहे आणि अँक्झायटीचं मुळात प्रयोजनच टू वॉर्न अस ऑफ इम्पेंडिंग डेंजर. हं. म्हणजे हं. आपल्या समोर असलेल्या, आपल्या भविष्यात असलेल्या धोक्याची जाणीव आपल्याला करून देणं, हे बेसिक अँक्झायटीचं फंक्शन आहे. हो. म्हणजे खरं तर ती आतली अलार्म सिस्टम आहे फक्त. काम अलार्म कर, सिस्टम. उठ, खायला घे, उठ आणि काहीतरी जीव कर. वाचवायला जे करायला पाहिजे ते हं. कर. हं. हं. समोरून हिंस्र प्राणी आला तर आयदर ताकदीने त्याचा तू लढ तरी, नाहीतर पळून जा तरी, नाहीतर झाडावर चढ तरी. हो. हो. आता हा जो फाईट, फ्लाईट आणि फ्रीज रिस्पॉन्सकडे आपण नंतर येऊ. परंतु फाईट, फ्लाईट हा जो एक हे आहे त्याच्यासाठी जे करायला लागतं, की डू समथिंग अबाउट हं. इट. हं. हे बेसिक अँक्झायटीचं फंक्शन आहे. हं. आणि म्हणून म्हटलं तसं, की अँक्झायटी ही डे 1 पासनं आहे. ती आहे म्हणून आज आपण इथे आहोत. हो. हो. कारण त्याचं बेसिक फंक्शन धोक्याची जाणीव करून देणे हे आहे. हो. पण प्रॉब्लेम जे केव्हा येतो, जेव्हा धोका नसताना धोका वाटायला लागतो आणि मग त्याच्या पायी म्हणजे हा एक भाग, की नाहीच आहे किंवा अत्यंत कमी आहे आणि मला मोठा वाटतोय. दुसरा निकष, की माझ्या सगळ्या जगण्यावरती परिणाम होतोय आणि तिसरा निकष जो आहे तो, की माझ्या कंट्रोलच्या बाहेर सगळं जात आहे. आणि मग ह्याचे इम्पॅक्ट जे होतात, तिथे परत हेच होतं, की नसताना मला सतत वाटत राहतं, हं. काही नाही आता. म्हणजे जसं तू आत्ता उत्तर दिलंस, की सुरक्षित आहेस का? तर नाही. आता हे नाही सतत जर तुझ्या डोक्यात असेल, की आत्ता आहे, पण तुला सतत डोक्यात, "अरे बापरे! हो. पुढच्या क्षणाला काय होईल?" तर काय होईल तुझं? हा एक भाग. आणि मग दुसरा त्याचा भाग असा होतो, की ती भीती आणि ते सगळंच त्या भावना आणि तो अनुभव इतका हे असतो, की आपण ते अव्हॉइड करायला बघतो. हं. मग ज्याची भीती वाटते ते नकोच करायला. भीती वाटते ते नकोच करायला. असं मग एक ती चक्र सुरू होतं आणि मग ते चक्र सुरू झालं, की ते डिसऑर्डरकडे हं. जायला लागतं. हं. आपल्याला असे काही म्हणजे काही कारणं शोधता येतील का? म्हणजे आता हे तर भविष्याबद्दलची चिंता हे आहे, पण अजून काही वेगळी कारणं असू शकतात का? म्हणजे कदाचित सोशल मीडियामधनं आपण इतक्या गोष्टींना एक्सपोज होतो आणि सतत म्हणजे आता मीही तो विचार करत असताना जाणवलं, की
का ही सततची भीती मलाही असू शकते? का तर मी सतत सोशल मीडियावरती बघतोय. कुठेतरी त्या विमानतळावरती काय ते रूफच कोलॅप्स झालं, कुठे विमानच पडलं, कुठे कोणी ॲक्सिडेंटमध्येच गेलं. या सतत सगळ्या बाजूने त्या बातम्या येतात आणि मग ते आपोआप कुठेतरी बॅक ऑफ द माइंड ती सबकॉन्शियसली ती भीती एक लेयर चढत जातो त्याचा. तसे हं. आणखीन काय-काय गोष्टी असू शकतात ज्याच्यामुळे ही अँक्झायटी आणखीन काय वाढते आहे किंवा त्याचं कारण बनते? अ, 2 म्हणजे हा तर मुद्दा अगदी आहे, की जोपर्यंत हा सोशल मीडिया आणि ह्या कुठल्याच गोष्टी नव्हत्या, तोपर्यंत एकतर ह्या घडणाऱ्या घटनांचे व्हिज्युअल कुठलेही आपल्या समोर नव्हते. हं, हं. हो. म्हणजे अ, कच्छमध्ये भूकंप झाला आणि घरांची पडझड झाली. असं ऐकल्यानंतर मी किती ते व्हिज्युअलाइज करणार आहे. हो. पण ते मला जेव्हा व्हिज्युअल दिसतं, तेव्हा त्याचा इम्पॅक्ट खूप स्ट्राँग असतो. हं, हं. म्हणजे कसं तो एक काय म्हणतात अगदी पॉप्युलर सेइंग आहे ना, की "आय हिअर, आय फॉरगेट. आय सी, आय रिमेंबर. अँड आय डू, अँड आय नो." हं. म्हणजे मी ऐकलेल्या गोष्टी मी बऱ्याच वेळेला विसरते. बघितलेल्या गोष्टी माझ्या लक्षात असतात, परंतु अनुभवाला आलेल्या गोष्टी मात्र मला कळतात किंवा मी केलेल्या गोष्टी मला कळतात. हो. तर हा जो भाग आहे ना, तर त्याच्यात व्हिज्युअल जे आहे, ते सतत जर मला वेगवेगळ्या कारणांनी दिसत राहिलं, म्हणजे आत्तासुद्धा पावसाचे सगळे जे काही व्हिडिओज व्हायरल होत आहेत, हो. त्या सगळ्यामध्ये हे दिसत राहिलं, तर ते फोटोग्राफ माझ्या मेंदूमध्ये जमा होतातच आणि मग तो पाऊस आणि त्याचं पडायला लागला, की माझ्या डोळ्यासमोर ती सगळी व्हिज्युअल्स यायला लागतात. हं, हं. आणि प्रत्यक्षात मी आत्ता जिथे आहे, तिथे यातलं काहीही घडण्याची शक्यता नाहीये. पण ज्याला अँक्साइटी आहे, त्याला मात्र ती अँक्साइटी वाटायला सुरुवात होऊ हो. तो शकते. स्वतःला त्यात बघायला लागतो. करेक्ट. दुसरे काही लहानपणचे अनुभव असे असतात, की जिथे त्या समोरून येणाऱ्या धोक्याला तुम्ही काही करू शकलेले नसता. हं. म्हणजे ती एक हत्तीची हे सांगतात ना, की त्याच्या पायाला एक दोरी साधा दोर बांधून त्याला एका खांबाला हे हो. करून ठेवलंय आणि मग तो तो दोर तोडण्याचा काही प्रयत्नच करत नाही. तर तेवढा दोर बांधला एका खांबाला आणि तो हत्ती तिथेच थांबतो. तर त्या गोष्टीतला एक मुद्दा असा आहे, की त्याला लहान असताना तो दोर बांधलेला होता, अगदी पिल्लू असताना आणि तेव्हा त्याने खूप ताणून, खेचून त्यातनं सुटण्याचा प्रयत्न केला. पण तेव्हा त्याचं बळ आणि त्या दोराचं बळ, म्हणजे दोराची ताकद, ही त्याचं बळ कमी होतं आणि दोराची ताकद जास्ती होती. हो. आणि त्यामुळे त्याला ते सुटता आलं नाही त्यातनं. तो दोर तोडता आला नाही त्याला त्याच्या ताकदीने. असं ते लहानपणात वारंवार केल्यानंतर त्याने एक दिवस ठरवून टाकलं, की हा दोर तोडणं आपल्याला शक्य नाहीये. हं. आणि मग तो मोठा झाल्यानंतर सुद्धा त्याने परत ते रिव्हिजिट नाही केलं, हो. की आता आपण मोठे झालोत, आता आपली ताकद वाढली आहे, आता प्रयत्न करून बघूया ना. ज्याला मानसशास्त्रामध्ये लर्न्ड हेल्पलेसनेस म्हणतात, की मी हेल्पलेस व्हायला शिकते. कशी शिकते? तर अशा काही प्रसंगांना मी वारंवार सामोरी जाते आणि मग त्यातनं मी असं म्हणते, की मला कुठल्याच परिस्थितीवर बाबत काहीही करता येणार नाही. म्हणजे हा जो लर्न्ड हेल्पलेसनेसचा म्हणजे जे बिहेवियरिस्ट लोकांनी जे काही प्रयोग केले, त्याच्यातला एक असा इंटरेस्टिंग प्रयोग, की उंदराला टी मेजमध्ये ठेवलं. हं. म्हणजे आणि त्या टीच्या सुरुवातीला त्या उंदराला ठेवलं आणि एका बाजूला त्याचं खायचं अन्न होतं आणि एका बाजूला माईल्ड शॉक होता. हं. तर तो उंदीर पहिल्यांदा इकडे जायचा, कधी इकडे जायचा, कधी इकडे जायचा आणि मग शॉक हे होता आणि त्यामुळे ट्रायल एरर मेथडमधनं हळू त्या उंदराला एवढं कळलं, की तो त्या टी मेजमध्ये त्याला सोडलं, की तो बरोबर जाऊन डावीकडे जिथे अन्न ठेवलेलं आहे, हो. तिथे जायला शिकला. हे बिहेवियरिझममधलं एक साधं तत्व, की आपण ट्रायल एररमधनं शिकत जातो. हो. म्हणजे हळू-हळू नंबर ऑफ ट्रायल्स जसे वाढत जातात, तसं नंबर ऑफ एरर्स कमी व्हायला लागतात आणि मग हळू आपण एका डेफिनेट बिहेवियरपाशी येऊन थांबतो, की तिथे तो उंदराला सुरुवातीला सोडलं, की तो बरोबर जाऊन उजवीकडे अजिबात न फिरकता डावीकडे जायचा. हो. आता त्या डावीकडे देखील इलेक्ट्रिकल शॉक ठेवला. हे दोन्ही बाजूला शॉक माईल्ड शॉकची योजना केली. मग तो पहिल्यांदा
तिकडे गेला, मग तिथे शॉक आहे म्हटल्यावर त्याने ट्रायल एररनुसार परत इकडे, आणि मग दोन्हीकडे शॉक जेव्हा त्याला लागायला लागले तेव्हा त्या टीम एस्टमध्ये ठेवल्यानंतर तो जागचा हल्लाच नाही. हम्म. सो ही लर्न टू बी हेल्पलेस, की ते जे शॉक मिळत आहेत ना कुठेही गेलं तरी त्या बाबतीत आपण काहीच करू शकत नाही, मग जाऊच नाही त्या वाट्याला. हम्म. आता असा जेव्हा हेल्पलेसनेस येतो तेव्हा त्याच्या जोडीला आपसूक भीती येते, हो. की काहीही झालं तरी आपण काही करूच शकणार नाही म्हणल्यानंतर ती भीती हो. येते. मग भीती आली की मग ज्याची भीती वाटते त्या अनुभवापासून लांबच राहण्याची एक हे राहते, कारण तो अनुभव, भीतीचा अनुभव सुद्धा नकोसा वाटतो. मग त्याच्यापेक्षा नकोच, त्या भानगडीतच पडायला नको, की मग ती अँक्झायटी अजून दिवसेंदिवस बळकट व्हायला लागते. सो काही गोष्टी ह्या लहानपणाच्या अनुभवाशी पण असतात. आणि एरवी म्हणजे इन जनरलच कुठलंही आपलं बिहेवियर जेव्हा म्हणतो किंवा मानसिक स्वास्थ्य आणि अस्वास्थ्यामधलं किंवा मानसिक आजाराच्या बाबत जे बायो सायको सोशल असं मॉडेल मानलं जातं, तर त्याचा मी एक नेहमी असा एक उलटा त्रिकोण सांगते. हो. त्या त्रिकोणाच्या अगदी खालच्या टोकाशी ना जीन्स आहेत. म्हणजे आपला जो काही ब्लू प्रिंट घेऊन आपण हो. जे जन्माला आलो आहोत, तर त्याच्यात काही जेनेटिक प्रिडिस्पोजिशन असतं का? तर ते प्रत्येक डिसऑर्डरसाठी असतं, प्रत्येक डिसीजसाठी सुद्धा असतं. ओके. मग अगदी कॅन्सरपासून ते डायबिटीजपासून ते मानसिक आजारापर्यंत ते ब्लू प्रिंट आपण कदाचित घेऊन आलेलो असतो. हो. अर्थात प्रत्येक वेळेला ते असतं असं नाही, पण अर्थात तो अगदी निराळा विषय आहे. पण एपिजेनेसिस की वातावरणामुळे सुद्धा काय होतं हम्म. हम्म. किंवा जीन असलं म्हणून ते मॅनिफेस्ट होईलच असं नाही. हम्म. असे हम्म. अनेक त्यातले मुद्दे आहेत. पण तितक्या खोलात त्यात न जाता पहिला जो एक मूळ मुद्दा आहे तो आपण प्रत्येकजण जो काही ब्लू प्रिंट घेऊन आलो आहोत तो आहे. हं. दुसरा मुद्दा असा आहे की ज्या वेळेला माझं मेंदू आणि मेंदूची यंत्रणा तयार होत होती, त्यावेळेला काय पद्धतीचे रसायनं आईच्या शरीरात सिक्रीट होत होते. ओ. म्हणजे उदाहरणार्थ आई सतत ताणात असेल प्रेग्नन्सीमध्ये, तर ज्याला स्ट्रेस हॉर्मोन म्हणून ओळखलं जातं ते कॉर्टिझॉल सिक्रीट होतं. हो. आता हे कॉर्टिझॉल जे आहे ते प्लॅसेंटल बॅरियर पास करतं. म्हणजे बाळाची काय म्हणतात त्याला वार हो. जी असते गर्भाशयाला लागलेली, ज्याच्यातनं बाळाचं अन्नपोषण होत असतं, तर तिथून ते पास होतं. आता ज्या वेळेला मेंदूची सगळी रचना, न्यूरल स्ट्रक्चर फॉर्म होतंय, तो टिश्यू ज्यावेळेला फॉर्म होतोय, त्यावेळेला जर कॉर्टिझॉलचा मारा होत असेल, तर ते न्यूरल स्ट्रक्चर फॉर्म होतानाच एका प्रकारच्या भीतीला हायपर सेन्सिटिव्ह हम्म. अशी हे तयार होते. म्हणजे मी नेहमी म्हणते, की जगात 2 प्रकारची लोकं असतात. एक असतात जे म्हणतात इट इज सेफ अंटिल प्रूव्हन डेंजरस. हो. म्हणजे जोपर्यंत धोका दिसत नाही तोपर्यंत सुरक्षित आहोत. आणि दुसरी कॅटेगरी असते ती म्हणते, की इट इज डेंजरस अंटिल प्रूव्हन सेफ. जोपर्यंत सुरक्षित काही आहे ह्याची खात्री होत नाही तोपर्यंत धोक्यात आहात असं समजा. तर त्यातनं जेव्हा दुसऱ्या टप्प्यावरती जेव्हा न्यूरल आर्किटेक्चर फॉर्म होत असतं, मेंदूची सगळी तो टिश्यू डेव्हलप होत असतो, त्यावेळेला जर अशा पद्धतीचं म्हणजे आईचा असलेला ताण हे एक उदाहरण झालं. मग त्याच्यात न्यूट्रिशन झाली, अशा अनेक गोष्टी आल्या आणि मग तिथे त्याची बीजं रोवली जातात, की मी कदाचित इट इज डेंजरस अंटिल प्रूव्हन सेफ ह्या कॅटेगरीमध्ये मी कदाचित पुढे जाणार आहे. मग तिसऱ्या पातळीवरती येतं जिथे आपले ज्याला मानसशास्त्राच्या भाषेमध्ये कॉग्निटिव्ह स्कीमा तयार होणं म्हणतो, की आपलं घटनांना अर्थ लावण्याची आपली यंत्रणा. हम्म. हम्म. म्हणजे जसं फूड प्रोसेसरमध्ये तुम्ही ती ब्लेड जी घालाल, तुम्ही किसणी म्हणजे वरून कांदा घातलात आणि तिथे श्रेडर घातलात तर तो श्रेडेड हे मिळेल. हो. स्लायसर घातलात तर कांद्याच्या स्लायसेस तुम्हाला मिळतील. म्हणजे वरून येणारा गोष्ट एकच आहे, हो. पण ती प्रोसेस करणारी यंत्रणा जशी आहे त्याच्यानुसार त्याचा फॉर्म जो खाली तुम्हाला मिळतोय तो बदलतो. हम्म. हम्म. तसं काहीसं म्हणजे हे फार काही अगदी पॅरलल हे नाही आहे, पण साधारण अंदाज घेण्यासाठी म्हणून, की समोरच्या घडलेल्या घटनेचा अर्थ मी कसा लावणार आहे. हम्म. त्या यंत्रणा आपल्या ज्यावेळेला तयार होत असतात, ते म्हणजे लहानपणापासून आपण ज्या वातावरणात
म्हणजे आपल्या आजूबाजूला जरा काही घडलं की अरे बापरे असं म्हणणारी जर मंडळी असतील हम्म, तर माझा कॉग्नेटिव्ह स्कीमा तयार होतानाच हळूहळू जरा काही दिसलं की अरे बापरे हम्म, ही हम्म. तयार होते. हो. त्यामुळे काही लोक जी सतत भीतीत असतात किंवा ओव्हर कॉशियस असतात एखादी गोष्ट करण्यासाठी. एक्झॅक्टली. आता हम्म, अशाच घरामध्ये जर अशीच माणसं माझ्या आजूबाजूला असतील तर माझा कॉग्नेटिव्ह स्कीमा तयार होताना म्हणजे घटनांचा अर्थ लावण्यासाठीची यंत्रणा तयार होतानाच अशीच तयार होते. हो. म्हणजे तो एक तिसरा घटक आला त्या त्रिकोणातला. अ, आणि मग म्हटलं तसं की त्याच्या उलट जर माझ्या आजूबाजूची माणसं की एक मिनिट काय झालंय जरा बघूया, हम्म, हम्म, बघूया आता काय करता येईल. हम्म. म्हणजे कालच मी एक कोर्स आत्ता आम्ही तयार केला आहे सायको ऑन्कॉलॉजीचा की कॅन्सर पेशंट्स आणि त्यांचे केअर गिव्हर्स यांना जे मानसिक प्रश्न येतात. हो. तर काल त्याचे जे स्टुडंट्स आहेत त्यांच्याबरोबर माझं एक लाईव्ह लेक्चर होतं. तर तिथे मी त्यांना तेच म्हटलं की आपल्या प्रत्येकाला ना व्हॉट हॅपन्स टू अस अँड व्हॉट वी डू अबाउट इट हा बॅलन्स सतत की आपल्याबरोबर काय होतंय आणि आपण त्याचं काय करतोय. हम्म, हा बॅलन्स आपल्या प्रत्येकाला सतत सांभाळायला लागतो. हम्म, हम्म. म्हणजे मला डायबिटीज झाला, हो झाला. आता मी अरे बापरे म्हणायचं आहे का आता मला डायबिटीज डायग्नोज झालाय तर आता मी काय केलं पाहिजे याचा विचार करायचा. हम्म, हम्म, मला कॅन्सर झालाय, अरे बापरे संपलंच सगळं असं म्हणायचं आहे का लेट मी सी व्हॉट आय कॅन डू अबाउट हम्म, इट. हम्म, हम्म. इथे जायचं आहे. हा जो भाग आहे ना, हा जो कॉग्निटिव्ह स्कीमाचा मुद्दा आहे, बरोबर. तिथे पुन्हा आपण कुठल्या वातावरणात वाढलो, आपल्या आयुष्यातले ज्याला सिग्निफिकंट अदर्स असं म्हटलं जातं, की आपल्या आयुष्यातल्या महत्त्वाच्या व्यक्ती त्या आजूबाजूला घडणाऱ्या घटनांना कसा प्रतिसाद देतात, तो तिसरा लेयर झाला. म्हणजे पहिले आले जीन्स, त्याच्यानंतर आली न्यूरल आर्किटेक्चर, त्याच्यानंतर आल्या कॉग्निटिव्ह स्कीमा, त्याच्यानंतर आली सोसायटी, की ओव्हरऑल कुठल्या प्रकारच्या वातावरणात, सामाजिक वातावरणात मी राहती आहे. हम्म, हम्म. म्हणजे काय म्हणतात वॉर प्रोन झोनमध्ये मी असेन, अफगाणिस्तानमध्ये असेन किंवा अन्य ठिकाणी असेन, तर तिथे तुम्ही सुरक्षित आहात असा एक पण क्षण जात नाही. हो. किंवा तिथे अग्रेशन आणि ते लढाई करून एकमेकांवरती मात करणं असंच सतत त्या वातावरणात घडतं आहे. तर तिथे पुन्हा अँक्झायटीचा एक वेगळा अ, मुद्दा जनरेट होतो. हम्म, मग तिथे पुन्हा बाय अँड लार्ज ती सोसायटी म्हणूनच सगळे धास्तावलेले आणि कसेबसे धास्तावून जगणारे असतील तर एक भाग, अग्रेशनने जगणारे असतील तर एक वेगळा भाग. हो. हा जो पुन्हा त्या सोशलचा हे तयार होतो तो. आणि चौथा भाग म्हणजे पाचवा रादर शेवटचा जो भाग आहे ज्याला आपण बायोस्फिअर म्हणतो, हम्म, की ओव्हरऑलच मी ज्या वातावरणात राहती आहे अ, तिथेच काही गोष्टींचा म्हणजे उदाहरणार्थ बायोस्फिअरचा मुद्दा कुठे येतो, की ट्रॉपिकल एरिया जेवढे आपण विषुववृत्ताच्या जवळ असतो, तेवढा सूर्यप्रकाशाची हे जास्ती असते. हो. तर ट्रॉपिकल एरियामध्ये इन्सोम्नियाचा म्हणजे निद्रानाशाची शक्यता, ओके. विशेषतः विषुववृत्तीय प्रदेशामध्ये निद्रानाशाची शक्यता खूप जास्ती असते. म्हणजे ओ. मला अँक्झायटी असेल, तर मला दुसरं कुठलं तरी सिम्प्टम दिसण्यापेक्षा निद्रानाश होण्याची शक्यता जास्ती आहे. व्हेअरएज सनलाईट जिथे कमी आहे, तिथे सीझनल डिप्रेशन ज्याला म्हणतो, की सतत अंधारलेलं हे असल्यामुळे म्हणजे जेवढे आपण ध्रुवीय प्रदेशाकडे जायला लागतो, नॉर्थकडे किंवा की जिथे सूर्यप्रकाशाची तीव्रता हळूहळू कमी व्हायला लागते, तिथे डिप्रेशनचं प्रमाण वाढतं. आणि हो. म्हणून डिप्रेशनमध्ये फोटोथेरपी देणं, आर्टिफिशियल स्ट्राँग लाईट्स देणं, हा एक तिथे सीझनल डिप्रेशन आल्यानंतरचा एक खूप हो. मोठा म्हणजे हे आहे. आपल्यालाही आता ढग आले की मलूल वाटायला लागतं ते ते वाटायला तेच लागतं. अगदी, त्या अगदी. लॉजिकने. हो. म्हणजे प्रेमात नसलात तर मलूल वाटायला हो. लागतं. त्यामुळे हा जो एक सगळी उतरण नाही, उलटं म्हणेन मी, हो, हो. की जीन्स, न्यूरल आर्किटेक्चर, कॉग्निटिव्ह स्कीमा, सोसायटी आणि बायोस्फिअर. हम्म. हे सगळं बायो सायको सोशल मॉडेल आणि त्यामुळे ह्यातल्या प्रत्येक टप्प्यावरती जे घडतं आहे त्याची गोळाबेरीज म्हणून मला नुसतीच अँक्झायटी असणार आहे का ती अतिप्रमाणात असणार आहे का माझ्या डिसऑर्डरकडे झुकाव जाण्याची शक्यता खूप जास्ती आहे. हो. हे सगळं
ठरत म्हणजे ह्या शक्यता त्यातनं निर्माण होतात. हं, हं, हं. आणि म्हणून अँक्झायटी कशामुळे होते असं असेल तर नाही. म्हणजे व्हिज्युअल तू म्हटलास तसं की सोशल मीडियावर व्हिज्युअल सगळेच बघतात. हो. पण ते बघण्यामुळे प्रत्येकजण खूप अँक्शस होईल आणि डिसऑर्डरकडे जाईल का? तर नाही. हं, हं. नॉट नेसेसरी. हो, हो. कारण हे सगळी सामग्री असल्याशिवाय तिथे रेसिपी जर ती अँक्झायटी डिसऑर्डरची तयार व्हायला पाहिजे असेल, हो. तर त्याला बेसिक इन्ग्रेडियंट्स लागतात. बरोबर, बरोबर. नुसत्याच बाहेरच्या कारणांनी ती होईल असं नाही. ओके. त्यामुळे आता हे तर लक्षात आलं, की फक्त मी विचार करतोय म्हणून नाही, तर बाकी खूप साऱ्या गोष्टी त्याला कॉन्ट्रिब्यूट करतात. पण ज्यावेळेस अँक्झायटी डिसऑर्डरमध्ये आपण आता डिसऑर्डर्सबद्दल बोलत होतो. तर त्या डिसऑर्डरचे काही टप्पे असतात का? किंवा काही प्रकार असतात का? किंवा असं काही ओळखता येऊ शकतात का डिसऑर्डर्स आणि ते कसे प्रोग्रेस करतात? ओके. अ, हे टप्पे असतातच, हं. नक्कीच असतात. म्हणजे ज्याला सरळसोट माईल्ड, मॉडरेट, सिव्हिअर आणि पॅनिक ओके. असे सरळ त्याचे इंटेन्सिटी वाईज टप्पे आहेत. पण ते टप्पे समजून घेताना मुळात आधी होतं काय ते थोडंसं हो, आधी हो, हो. लक्षात घेतलं पाहिजे, की हे भीती हे झालं की होतं काय? हं. सो आपल्या नर्व्हस सिस्टममध्ये किंवा ज्याला मज्जासंस्था म्हणतो, त्याचे काही डिव्हिजन्स असतात. हं. त्यातली एक डिव्हिजन ज्याला ऑटोनॉमिक नर्व्हस सिस्टम असं म्हणतात. पुन्हा ह्याचे मराठी हे हो, करण्यात हो, काही हो. अर्थ नाही, म्हणजे हं. स्वयंचलित वगैरे म्हणावं का मला शंका आहे, की ज्याचं एक महत्त्वाचं काम आपल्या शरीरात चालणाऱ्या ज्या यंत्रणा आहेत, हं, मग हं. हार्ट रेट असेल आपला, ब्रीथिंग रेट असेल किंवा माझा पहिला घास माझ्या तोंडात गेल्यापासून काय क्रमाने आणि किती वेळाने कुठली पाचक रस सिक्रेट व्हायला पाहिजे आहेत, ह्याची सगळ्याचं जे काही एक सिक्वेन्स असेल, हो. असं एक कार्य जे आपल्या शरीरामध्ये 24/7 सुरू असतं, ते सगळं मॅनेज करणारा जे एक महत्त्वाचं काम असतं, ते ह्या ऑटोनॉमिक नर्व्हस सिस्टमचं असतं. अर्थात ही सगळी कार्य जी शरीरामध्ये चालतात, ती काय आपल्या कंट्रोलमधली नाही आहेत. नसतात. बरोबर. पण याचा अर्थ ऑटोनॉमिक नर्व्हस सिस्टमचा आपल्या हातात काहीच नाहीये असं नाहीये. त्याची एक जी यंत्रणा म्हणजे त्याचे 2 भाग असतात ऑटोनॉमिक नर्व्हस सिस्टमचे. एक जी असते ती आपल्याला अलर्ट होण्याकडे नेणारी असते हं, आणि हं. दुसरी जी असते ती काम आपल्याला ओके. शांत करण्यासाठी म्हणजे सावध असणं आणि शांत हं, असणं. हं, हं. सो एका यंत्रणेचं काम आपल्याला सावध करणं आहे आणि एका यंत्रणेचं काम आपल्याला शांत ठेवणं आहे. हं. आणि त्याचा जो मीटिंग स्पॉट आहे म्हणजे त्याचं स्वीट स्पॉट ज्याला म्हणतो ना, की अगदी जिथे आपण म्हणतो, की तिथे इक्विलिब्रियम आहे. हं. खूप समतोल साधला गेलाय. तो म्हणजे ह्या दोन्ही यंत्रणा एका ठराविक ह्याला म्हणजे एकमेकांना पूरक असं काम करत आहेत, की आपण अलर्ट आहोत आणि त्याच वेळेला आपण शांत पण आहोत. म्हणजे हं. आजूबाजूला चाललेल्या गोष्टींविषयी आपण सजग पण आहोत. हं. पण म्हणून उगाचच आता काय करू अशा ह्याच्यात आपण नाही हो, आहोत. हं. हो. आता हा सीसॉ एका बाजूने असतो म्हणजे त्यातल्या एका यंत्रणेला सिम्पथेटिक नर्व्हस सिस्टम म्हणतात आणि दुसऱ्या यंत्रणेला पॅरासिम्पथॅटिक नर्व्हस सिस्टम म्हणतात. म्हणजे सिम्पथॅटिक नर्व्हस सिस्टम ज्याला म्हणतो त्याचं काम आपल्याला अलर्ट करणं असं असतं. आणि दुसऱ्या ज्या पॅरासिम्पथॅटिक जी यंत्रणा आहे, त्यांचं काम आपल्याला काम डाउन करणं हं, आहे. हं. आता ह्या दोन्ही अ, यंत्रणा म्हणजे अलर्ट करणारी यंत्रणा एकदा स्विच ऑन होते आणि मग धोका गेला की स्विच ऑफ होते, असं नाही होत. त्या दोन्ही एक वेळ चालू असतात. दोन्ही एका वेळेला सुरू असतात आणि मग कुठलीतरी यंत्रणा स्विच ऑन होते, म्हणजे अलर्ट करणारी यंत्रणा सिम्पथॅटिक नर्व्हस सिस्टम स्विच ऑन झाली, तर आपण त्या अलर्टचे ना पुढचे टप्पे गाठायला लागतो. हां, हं. म्हणजे अलर्ट आणि काम आहे, हां. तिथून तो सीसॉ आता ह्या बाजूने जायचा म्हटला, तर त्याच्या पुढची स्टेप हायली अलर्ट. हं. हं, मग त्याच्या पुढची स्टेप आहे ती स्ट्रेस्ड. त्याच्या पुढची आहे ती हायली स्ट्रेस्ड आणि त्याच्या पुढची पॅनिक. हं, हं. हं, असा त्याचा चढता क्रम असतो आणि काम ही जी यंत्रणा आहे, ती खाली जायला लागली, हं. तर काम सो ही सिम्पथॅटिक नर्व्हस सिस्टमची हो. वर जाणारी यंत्रणा, ज्याचं शेवटचं टोक पॅनिक. पॅनिक.
पॅरासिम्पथॅटिक नर्वस सिस्टीम, जिचं पुन्हा मिड स्पॉट म्हणजे अलर्ट आणि काम, हं. त्याच्या खाली काम, त्याच्या खाली डीप स्लीप, त्याच्या खाली हो. ड्राउझी आणि त्याच्या खाली कोमा. ओ. असं ह्या म्हणजे पॅरासिम्पथॅटिक स्विच ऑन झाली की ह्या दिशेने ते जायला लागतं. हं, हं. म्हणजे काही वेळेला अगदी धक्का बसला आणि ती व्यक्ती बेशुद्ध पडली. हो. हं, तर ते पॅनिकपर्यंत गेली आणि बेशुद्ध पडली असं नाही आहे. ही यंत्रणा जास्ती काम करायला हो. लागली आणि ती बेशुद्ध पडली. तर ह्या 2 यंत्रणा सतत आपल्यामध्ये काम करत असतात आणि जेव्हा आपण अँक्झायटीचा विचार करतो, तेव्हा ह्या 2 यंत्रणांचा सगळ्यात जास्ती अ, विचार होतो. हो. कारण परत मुद्दा जो मी म्हटलं, की मला धोका कळल्यानंतर तो मला त्याच्याशी फाईट ऑर फ्लाइट हा वेग केला पाहिजे. मग ती सिम्पथॅटिक नर्व्हस सिस्टम ॲक्टिव्हेट होते आणि ती माझ्या शरीराला पळा किंवा लढा या 2 गोष्टींसाठी तयार करते. हं, मग हं. अनेक बदल त्याच्यामध्ये होतात, अनेक केमिकल्स त्याच्यामध्ये सिक्रीट केली जातात, कारण शेवटी शरीराला ते अ, तयार करायचं आहे. बरोबर. आता मुद्दा असा, की हा धोका जो आहे, हा वास्तवातला आहे? हं, खरोखरी जीवाला धोका आहे? का जसं आत्ताचं आपलं लाईफ कॉम्प्लिकेटेड म्हणजे आदिमानवाला धोका म्हणजे जीवाला धोकाच होता फक्त हं. आणि ही यंत्रणा तेव्हापासूनची आहे. हो. नंतर आपल्या धोक्याचे 2 डायमेन्शन्स ॲड झाले. एक म्हणजे ज्याला आपण सायकोसोशल हं, म्हणतो. हं. हं, की अ, काय व्हॅलेंटाईन्स डेला मला रेड रोज द्यायचं आहे. हो. हा काही जीवाला धोका नाहीये ती नाही म्हणली तर. हं, हं, पण सायकोसोशल धोका आहे का? तर हो, नक्कीच आहे. हं. नाहीच म्हणली तर काय? तर हा एक डायमेन्शन त्याला ॲड होतो आणि दुसरा डायमेन्शन ॲड होतो तो म्हणजे ग्रोथ अँड डेव्हलपमेंटल. म्हणजे उदाहरणार्थ मला ग्रॅज्युएशन करायचं आहे तर मला परीक्षा द्यायची आहे. हो. मला अभ्यास करायचा आहे, एका परीक्षेला बसायचं आहे. यू-पी-एस-सी, एम-पी-एस-सीच्या स्पर्धा परीक्षेची मला तयारी करायची आहे आणि त्याच्या इंटरव्ह्यूला जायचं आहे, जॉब इंटरव्ह्यूला जायचं आहे. हे ग्रोथ आणि डेव्हलपमेंटशी निगडीत असलेले चॅलेंजेस आहेत. हं. पण तिथे जेव्हा माझ्या क्षमता आणि माझ्या उपलब्धी आणि परिस्थितीची गरज ह्याच्यामधलं ब्रेनची असेसमेंट जेव्हा अशी होते, हं. तेव्हा धोका. आता ह्याच्यात सुद्धा थोड्या-थोड्या स्टेजेस असतात. म्हणजे थोडंसं आपण ताणाच्या विषयी कारण मगाशी तू अगदी सुरुवातीला म्हणलास तसं, की ताण आणि काळजी किंवा हो, चिंता हो. हे असे खूप जवळपासचे शब्द आहेत. तर ताण हा मुद्दा हा बेसिकली फिजिओलॉजिकल रिॲक्शन आहे ती. ओके. म्हणजे एखाद्या परिस्थितीला शरीराने दिलेला जो प्रतिसाद असतो, शरीरामध्ये होणारे बदल हो. म्हणजे ताण. ओके. हं. विचाराच्या पातळीवर वाटणारी ती चिंता किंवा काळजी हं, आणि हे 2 एकत्र आले आणि मगाशी मी म्हटलं तसं, की ते 3 निकष की हं. डिस्प्रपोर्शनेट आहे. तिथे अँक्झायटी अँक्झायटी. डिसऑर्डर म्हणजे मुळात अँक्झायटी तिथे या दोन्हीच्या ओव्हरलॅपमध्ये आली, की ताण आहे म्हणजे शरीर एक प्रकाराने प्रतिसाद देतंय. विचाराच्या पातळीवरती मला एक चिंता आणि काळजी आहे आणि हे 2 एकत्र आले, की तिथे अँक्झायटी होते हं, आणि हं. त्याचे डिस्प्रपोर्शनेट आणि जे 3 निकष आहेत ते झाले, की डिसऑर्डर होते. हो, हो. हं. आता ह्या ताणाचं गणितसुद्धा इतकं मजेशीर आपल्या मेंदूमध्ये 24/7 सुरू असतं, की एका बाजूला माझ्याकडच्या क्षमता आणि माझ्या उपलब्धी आणि दुसऱ्या बाजूला परिस्थितीची गरज. असं मेंदू वजनमाप सतत करत असतो. सो ही यंत्रणा हे 24/7 हेच करत असते. हं, हं. लीजर, कम्फर्ट, चॅलेंज, स्ट्रेस, क्रायसिस. हं, हं. आता ज्या वेळेला स्ट्रेस किंवा क्रायसिस असं माझं बरं ह्याच्यातलं ॲब्सोल्यूट व्हॅल्यू आपल्याला कळत नसते. हो. हां, म्हणजे माझ्या क्षमता किंवा माझे रिसोर्सेस ह्याची ॲब्सोल्यूट व्हॅल्यू मला कधीच कळत कारण नाही. मेजरेबलच नाहीये ना, काहीच कसं नाही करता त्याला. येणार ते? हो. म्हणजे काय कॉलेजच्या एखाद्या ॲन्युअल फंक्शनला प्रोफेसरने सांगितलं, की ह्या गोष्टी आता तू त्याचं कम्पेअरिंग सगळं तू करायचंस. हो. हां, आणि मग एखादी स्टुडंट म्हणते, की "नाही सर, मला तुम्ही बॅकस्टेज काय वाटेल ते द्या, पण हे मला जमणार नाही." आणि प्रोफेसर म्हणले, "नथिंग डुइंग, तूच करायचंस." ती करते आणि तिच्या लक्षात येतं, की अरे एवढं आपल्याला वाटलं होतं तेवढं वाईट नाही झालं. आय हो. कुड डू इट. हो. हां, म्हणजे आपल्या क्षमतांविषयी सुद्धा आपलं एक परसेप्शन असतं काही ना हं, काहीतरी, हं. अंदाज असतात आपले. हो. आणि कधी उलटं पण होतं, की हे अरे आरामात जमेल असं वाटतं आणि आपण
नाकावर आपटतो, हो. तोंडावर आपटतो. तर हे परसेप्शन असतं. तसंच परिस्थितीच्या गरजेचं पण आपलं एक परसेप्शन असतं. हो. त्यामुळे प्रत्येक वेळेला जे वजनमाप होतं ना, ते मी काय परसीव्ह केलंय त्याच्यावरती असतं. हं, सो माय हं. परसीव्हड कॅपॅसिटीज अँड रिसोर्सेस आणि माय परसीव्हड डिमांड ऑफ द सिच्युएशन. आणि मग मी म्हटलं तसं, की मेंदू हे सतत वजनमाप करत असतो. आणि ज्या क्षणी ताण म्हणजे तुझ्या क्षमता आणि उपलब्धी या परिस्थितीच्या गरजेपेक्षा कमी आहेत, असं इव्हॅल्युएशन मेंदू करतो, तिथे रेड लाईट लागला. हं, हं. धोक्याचा बावटा लागला तिथे. आता जी यंत्रणा मेंदूमध्ये डे 1 पासनं फिटेड आहे, त्या यंत्रणेला धोक्याचा अर्थ एकच कळतो, जीवाला धोका. हो. तो सायकोसोशल आहे का ग्रोथ अँड डेव्हलपमेंटल आहे, ह्याच्याशी त्याचा काहीही संबंध नसतो. कारण हे यंत्रणेला एवढंच कळत असतं, की धोका म्हणजे जीवाला धोका. हो. तर जीवाला धोका असेल तर फाईट फ्लाईटसाठी किंवा फ्रीजसाठी शरीराला गिअर अप करणे. हं, मग हं. ते सगळे त्याच्यामध्ये किंवा पाल्पिटेशन म्हणजे हार्ट रेट वाढतो कारण हातापायांकडे रक्त जास्ती गेलं पाहिजे, मग हार्ट रेट वाढणार. हं, ते ऑक्सिजनेटेड पाहिजे, मग ब्रीथिंग रेट वाढणार. मग आपल्याला ब्रेथलेसनेस वाढणार. हं. ही जी सगळी त्यातले बदल शरीरामध्ये फाईट फ्लाईटसाठी केलेले असतात, ते तो थ्रेट सायकोसोशल आहे का ग्रोथ अँड डेव्हलपमेंटला आहे, ह्याचं या यंत्रणेला काहीही काही नाही. पडलेलं हो. नसतं कारण त्याचं कामच नाही ते. हं, हं, हं. कारण क्विक रिॲक्ट करणं हेच तर ह्या यंत्रणेचे म्हणूनच आपण सुरक्षित आहोत आज. हो. म्हणजे आपली प्रजाती टिकली ह्याचं कारण ते. म्हणजे स्वसंरक्षणासाठी आपण सगळ्यात इल इक्विप्ड असून सुद्धा आपण आज टिकून आहोत. ह्याचं कारण ही यंत्रणा आपली फार एफिशियंटली काम करत होती. हो, हो. आणि म्हणून ते विदिन नो टाईम ती यंत्रणा कामाला लागते. आता हा मग तू अगदी सुरुवातीला उल्लेख केलास, की 80% 88% हो. हे आता जी टक्केवारी वाढत चालली आहे. ह्याचं कारण असं ना, की ज्या यंत्रणा लाईफ सेव्हिंग ह्याच्यासाठी अ, बनल्या आहेत आणि आजही त्या त्याच्याचसाठी हार्डवायर्ड आहेत, त्या यंत्रणा आता माझ्या परसिव्हड धोक्यामुळे डिस्प्रपोर्शनेट परसेप्शन माझं असल्यामुळे त्या उठसूट ॲक्टिव्हेट. म्हणजे हं. ही सिस्टीम जी फक्त जीव वाचवण्यासाठी डिझाइन्ड आहे, ती जीवाला धोका नसताना देखील हाय अलर्टवरती जाते. हो, हो. आता ही हाय अलर्टवरती सातत्याने राहणं, हा जो भाग आहे, इथे मग तो डिसऑर्डरचा अ, मुद्दा येतो, हो, की ती सततच आणि मग मगाशी अगदी सुरुवातीला जे तू म्हणलास, की जनरलाइज्ड अँक्झायटी डिसऑर्डर जी आहे, हो. ती तिथे येते. की हं. कशाचं काय मला काहीही पिनपॉइंट करता येत नाही. मला सांगता येत नाही, मला ह्याची भीती वाटते, ह्याची भीती वाटते. हो. पण उठल्याला म्हणजे सकाळी उठल्यापासून एक बेचैनी, एक भीती, एक अस्वस्थपणा जाणवतच राहतो. हं, कशाचा सांगता येत नाही. कारण ही यंत्रणा आता हाय अलर्टवरच गेली आहे. हं, हं. आणि तुमचा बिना कंट्रोलच नाही त्याच्यावरती काहीच. तुमचा काही कंट्रोल नाही आहे. इथे हे सगळे गोंधळ व्हायला लागतात. हो, हो. आणि मग पुन्हा आता ते प्रमाण वाढलंय का? तर हो वाढलंय. मग त्याला आपण मगाशी बघितलं तसं एक तर ती सगळे 5च्या 5ही फॅक्टर्सही आहेत. दुसरी गोष्ट ओव्हरऑलच सुरक्षिततेची हे कमी झाली आहे का? तर हो कमी झाली आहे. हो, वेगवेगळ्या कारणांनी हो. कमी झाली आहे. अर्थात ती पूर्वी पण होती, नाही असं नाही. आता वेगळ्या कारणांनी सुरक्षा धोक्यात आली आहे. आणि मग परत तेच, की मी व्हिज्युअल्स बघतीये, मी सतत ऐकतीये, सतत कानावरती म्हणजे पॅन्डेमिकच्या काळात पुन्हा बातम्या ऐकून आणि मग किती गेले, किती हे झाले, म्हणजे अनेक वेळेला त्यावेळेला तज्ञांनी पण सांगितलं, की बातम्या ऐकणं बंद करा. हो. ह्याचं कारण सतत तो धोक्याचा बावटा, सतत ते अलर्ट हे ऑन होतंय आणि मग त्यातनं अनेक प्रश्न त्यावेळेला निर्माण झाले. हं, हं. सो हा त्यातला काय म्हणतात, की मेंदूमध्ये होतं काय? हो, तर ह्या गोष्टी होतात आणि सिम्पथॅटिक आणि पॅरासिम्पथॅटिक ह्या ज्या यंत्रणा आहेत, एक अलर्टकडे नेणारी आणि एक कामिंगकडे नेणारी. हो. ह्या दोन्ही यंत्रणा जर त्या त्या स्वीट स्पॉटपासून फार हलायला लागल्या, हं. की प्रॉब्लेम यायला हो, लागतो. हो. हे हे खूप इंटरेस्टिंग आहे समजून घेण्यासाठी. कारण मला असं कायम म्हणजे ते जाणवतं, की काय होणार आहे आणि मग ते असे पुढच्या आपण स्टेजला पोहोचू याची पण वेगळी अँक्झायटी यायला लागते आणि मग आणखीन परिस्थिती करेक्ट, अवघड होऊ शकते. करेक्ट. म्हणजे तो जो एखाद्या व्यक्तीला ती अलर्टवाली यंत्रणा हे होऊन पॅनिक अटॅक एकदा आला, हो, तर पुढच्या वेळेपासून
तो पॅनिक अटॅक परत येईल का हो, हो, ह्याची एक सेकंडरी अँझायटी आउट ऑफ अ प्रायमरी पॅनिक अटॅक हो, यायला लागते. हो. अशी ती जी सायकल आहे ना, ते एकमेकांना मग ते निगेटिव्ह अर्थाने पण पूरक व्हायला हं, लागते हं, हं, आणि मग हळू-हळू एवढंसं काही झालं तरी हं, हं. भीती, धडधड हा जो भाग असतो. मगाशी जे मी म्हटलं ना, की अ, ते इव्हॅल्युएशन ब्रेनमध्ये सतत सुरू असतं, की माझ्या कॅपॅसिटीज आणि रिसोर्सेस आणि परिस्थितीची गरज. हो, तर स्वप्नामध्ये सुद्धा बघ काही-काही वेळेला आपल्याला, की आपण हो. काहीतरी आगच लागली आहे किंवा आपण एकटे पळतोच जंगलात आहोत कुठेतरी कुठेतरी. हो, हां, हो. हां. आता त्यावेळेला आपली खरं तर पॅरासिम्पॅथेटिक नर्व्हस सिस्टम आधी हे असल्यामुळे आपण झोपलेले झोपलेले असतो. आहेत. हो, हां, पण तो धोका हे इक्वेशन तयार झालं, की आधी आपल्याला जाग येते. पहिली गोष्ट आपण जागे होतो हो, आणि जागं झाल्यानंतर आपल्याला लक्षणं कुठली दिसतात? हीच पुन्हा, हो. की धडधड होतीये छातीत, ब्रेथलेसनेस आहे, घशाला कोरड पडली आहे. हं. हे जे सगळे त्यातले लक्षणं असतात, तीच आपल्याला जागं झाल्यानंतर दिसतात. पण जागं झाल्यानंतर जेव्हा लक्षात येतं, की आपण आपल्याच रूममध्ये, आपल्याच बेडवर आहोत आणि काही जंगलात-बिंगलात आपण कुठे हरवलेले नाही आहोत. त्यावेळेला पर्सिव्हड डिमांड ऑफ द सिच्युएशन जी आहे, म्हणजे ज्याला मगाशी आपण वाय म्हटलं, ती खाटकन शून्यावर येते ना हो, आणि मग लगेच आपण म्हणतो, की "अरे, मी सुरक्षित आहे." हो. मग मे बी आपण पाणी पिऊन येतो, थोडे शांत होतो आणि झोपतो परत. हं, हं, याचा अर्थ, की हे परसेप्शन जर आपलं बदललं, म्हणजे हं, इथेच हं. पुन्हा हो, काही पुढच्या प्रश्नांची उत्तरं आहेत, की ह्याचा अर्थ हे जर वायचं जर जे परसेप्शन आहे, ते जर बदललं आणि हे इक्वेशन एक्स इज लॉट लेस दॅन वाय इकडून जर असं चॅलेंजच्या पर्यंत येऊ शकलं, हो. तर मग गोष्टी बऱ्या राहतात. हं, म्हणजे हं. आपण निवांत पण राहत नाही, हो, की अलर्टनेस नाही म्हणजे आजूबाजूला काय चाललंय मला काही घेणं नाहीये. हो, हो. इतकेही आपण निवांत राहत नाही किंवा अरे बापरे! अशाही ह्याच्यात राहत नाही. हा जो मुद्दा आहे अ, तो तिथे येतो. म्हणजे मग हाच अनुभव आपल्याला स्वप्न पडतं तेव्हाही येतो आणि मग जेव्हा त्याचं परसेप्शन रिअलिस्टिक होतं, तेव्हा गोष्टी बदलतात. हं, हं. आपल्याला अँक्झायटीबद्दल पण असं काही म्हणजे असं काही ऑब्झर्वेशन असू शकतात का, की पुरुषांमध्ये अँक्झायटीचं प्रमाण जास्त आहे किंवा स्त्रियांमध्ये? म्हणजे नाही म्हटलं तरी वेगवेगळ्या सिच्युएशन्ससाठी दोन्ही पण हिस्टॉरिकली तयार झालेले आहेत. म्हणजे काय शिकार करणं आणि रोजच्यासाठीचं अन्न घेऊन येणं समजा जर पुरुष त्यासाठी डिझाइन्ड असतील, तर दोघांमध्ये अँक्झायटीचं पद्धती पण वेगवेगळी बघायला मिळते का आपल्याला? प्रमाण जेव्हा आपण म्हणतो ना, तेव्हा अँक्झायटी आणि डिप्रेशन या दोन्हीचं प्रमाण स्त्रियांमध्ये असण्याची शक्यता अ, जास्ती आहे. ओके. पुरुषांमध्ये त्या मानाने कमी. कारण तू जसं म्हणलास तसं, की ते इव्होल्यूशनमध्ये किंवा आदिमानवकालीन सुद्धा ते प्रत्यक्ष धोक्याला पुरुष सामोरे जात होते. हं, हं. हं, पण स्त्रियांवरती मात्र पुढच्या जन्माला आलेली पिढी टिकवून ठेवणं म्हणजे रिप्रोडक्टिव्ह सक्सेस हा जो उत्क्रांतीचा एक महत्त्वाचा नियम आहे. हं. त्याच्यामध्ये पुढची पिढी सुरक्षित राहणे हा स्त्रीसाठीचा खूप महत्त्वाचा भाग होता. म्हणजे हो, मादीसाठीचा हो. महत्त्वाचा भाग होता आणि त्यामुळे जरासुद्धा कुठे धोका वाटला, तर त्याची काळजी घेणे आणि लगेच अ, काय म्हणतात म्हणजे एरवीसुद्धा आपण अगदी तान्ह्या किंवा लहान बाळांच्या बाबतीत म्हणतो, की चूक झालीच ना, तर ती एक वेळ ओव्हर प्रोटेक्शनची चूक झाली तरी चालेल. हं, पण चूक निग्लिजन्सच्या दिशेने होता कामा नये. म्हणजे हं. ओव्हर प्रोटेक्शन ही पण चूक आहे हो, आणि निग्लिजन्स ही पण चूकच आहे. हो. पण चूक करायचीच झाली, तर ह्या बाजूची चूक झालेली एक वेळ चालेल, पण ही नको. हं, हं. हा जो त्यातला मुद्दा आहे ना आणि त्यामुळे अँक्झायटीचं प्रमाण हे स्त्रियांमध्ये जास्ती अँक्झायटी आणि डिप्रेशन या दोन्हीचं. हो. डिप्रेशन हा काही आजचा आपल्या चर्चेचा मुद्दा नाही, पण हो. अँक्झायटीचं प्रमाण स्त्री-पुरुषांपैकी स्त्रियांमध्ये अ, जास्ती आढळून येतं नेहमी. ओके. आणि याचा काही सोशिओ इकॉनॉमिक स्ट्रॅटाशी काही संबंध आहे का? म्हणजे अ, या स्पेसिफिक सोशिओ इकॉनॉमिक स्ट्रॅटाचे असेल तर कदाचित जास्त अँक्झायटी असू शकेल किंवा या पद्धतीनं काही? त्याच्यामध्ये ना अँक्झायटीचा सोशिओ इकॉनॉमिक स्ट्रॅटाशी फारसा संबंध नाही. हं. पण लो सोशिओ इकॉनॉमिक स्ट्रॅटामधले जे प्रश्न आहेत ना, ते खरोखरी त्याच्यामध्ये पोटेन्शियल थ्रेट असलेले प्रश्न आहेत. हो. खरे म्हणजे प्रश्न आहेत. खरोखरी मला अन्न मिळेल का नाही?
मला आज जर रोजावरती जायला ठेकेदाराने नाही हे केलं तर उद्या मी खायचं काय? हा जो सगळा त्यातला मुद्दा आहे. तर तिथेही ती अँक्झायटी असते, पण ती रिअल थ्रेटच्या जवळ जाणारी असते. हं, हं. आणि मग त्यामुळे आजच नाही तर आता उद्याचं सुद्धा आज कसंबसं मॅनेज केलंय, उद्या काय होईल माहीत नाही. ह्यातनं येणारी अँक्झायटी असते. पण पुन्हा मी जे म्हटलं ते, की ते वास्तवाच्या जवळ जाणारी जास्ती असते. पण हायर सोशिओ इकॉनॉमिक स्ट्रॅटामध्ये जिथे जगण्याच्या बेसिक गोष्टींची काळजी घेतलेली आहे, त्याची भयंकर काहीतरी चिंता आहे अशातला काही भाग नाही आहे. तिथे मात्र ते डिसऑर्डरकडे जाण्याच्या शक्यता जास्ती आहे. हं, हं. अँक्झायटी चुकत कुठेच नाही. हो, त्याचा हो. लो सोशिओ इकॉनॉमिक स्ट्रॅटा आणि हायर सोशिओ इकॉनॉमिक स्ट्रॅटाशी काहीच संबंध नाही. हं. ती चुकत कुठेच नाही. ओके, कोणालाच अगदी ओके. आदिवासी पाड्यामध्ये राहणाऱ्या व्यक्तीला सुद्धा अँक्झायटी चुकतच नाही. परंतु ती वास्तवाच्या जवळ किती आणि डिस्प्रपोर्शनेट किती हा त्यातला मुद्दा आहे. बरोबर, बरोबर. आता हे तर लक्षात आलं, की काहीही केलं म्हणजे तुम्ही किती त्यापासून लांब राहण्याचा किंवा पळण्याचा प्रयत्न केला तर ती तर आहे. म्हणजे ते तुमच्या शरीरातला डिझाइन्ड भाग आहे, अगदी. जे तुम्हाला मोटिव्हेट करतं एखादी गोष्ट करण्यासाठी. म्हणजे करेक्ट. तर ते त्याच्यापासून तर पळून चालता येणार नाही. तर आता या अँक्झायटीसोबत डील कसं करायचं? म्हणजे कारण असे बरेच प्रसंग येतात, की आपल्याला खूप अँक्शियस वाटतं, हातपाय गळून गेल्यासारखे वाटतात, धडधड वाढते, घाम फुटतो, अशा वेगवेगळ्या गोष्टी दिसायला लागतात. मग त्यावेळेस काय केलं पाहिजे आणि एकूणच अँक्झायटीसोबत डील कसं केलं पाहिजे? मुख्य अँक्झायटीच्या बाबत ज्या छोट्या-छोट्या गोष्टी करण्याजोग्या असतात ना, त्या तुम्हाला ज्यावेळेला अँक्झायटी नसते त्यावेळेला तुम्ही प्रॅक्टिस जेवढी कराल, हं. तेवढ्या त्या ऐन वेळेला सुचतात. तर पॉझिटिव्हचा अर्थ सेल्फ डिसेप्टिव्ह नाही ना. पॉझिटिव्ह सगळं काही उत्तमच होणार आहे. कोणी सांगितलंय? आणि जगबुडी होणार आहे. हे पण नाही. शक्यता दोन्ही आहेत का? तर दोन्ही शक्यता आहेत. सो पॉझिटिव्ह थिंकिंगने अँक्झायटीवरती मात वगैरे अजिबात नाही. अँक्झायटी स्वभावाचा भाग पण बनतो का? म्हणजे मला असं कायम वाटतं, की मला सतत फिजेट करण्याची सवय असते किंवा मला सतत ते असं काहीतरी ॲक्शन ओरिएंटेड काहीतरी करत राहा, जे असं सकाळी उठल्यानंतरही का वाटतं कळत नाही. पण असं सतत करावंसं वाटतं. तर तो स्वभावाचाही भाग बनून जातो का अँक्झायटी? स्वभावापेक्षा ना सवयीचा भाग बनतो.